friends, myself Mr. Jadhav sir, I welcome all of you in our Shanti Niketan online classes or Nivision online classes. Friends, today we are going to learn the first poem of class 8 and it is called Be the Best. Be the Best, this is a poem written by Douglas Molloy. He is the poet of this poem. Now, before first learning this poem, we have to learn some vocabulary which is given here. Now, look at the first, scrub. This is the first word, difficult word is scrub, and its meaning in English, an area covered with small or low plants. म्हणजे स्क्रब म्हणजे थोडक्यात असा एरिया जो की छोट्या छोट्या प्लांट्सनी कव्हर केलेला असतो त्यालाच खुरटी किंवा घोटी झुडपी इत्यादीचा असलेला एकत्रित समूह किंवा इत्यादीने आच्छादलेला प्रदेश म्हणून ओळखलं जातो. देन सेकंड वर्ड इज रिल. रिल मीन्स अ स्ट्रीम म्हणजे छोटासा ओढा. देन थर्ड वर्ड इज मस्की. मस्की इट इज द नेम ऑफ रेअर फिश म्हणजे दुर्मिळ असलेली फिश म्हणून ओळखलं जातं जी की सरासरी कुठेही भेटत नाही, थोडीशी सापडण्यास अवघड असलेली दुर्मिळ असलेली ती प्रजात आहे मस्की. देन बास अ नेम ऑफ जनरल फिश. बास नावाची जी माशी आहे जी की आपल्याला कुठेही सहज उपलब्ध होणारी माशी आहे. देन देर इज फिफ्थ वर्ड क्रीम. त्याचं इंग्लिश मध्ये विच मीन आहे सेलर्स हु वर्क ऑन अ सेफ. क्रू म्हणजे सेलर्स जे की जहाजामध्ये काम करणारे किंवा शिप मध्ये काम करणारे जे वर्कर असतात त्याला क्रू म्हणलं जातं. देन नंबर सिक्स लेजर. इट इज कॉल्ड इन इंग्लिश अनइम्पॉर्टंट, कमी महत्वाचे असलेले. अँड देन लास्ट ट्रेन. ट्रेन इट इज अ नॅरो पाथ, अरुंद रस्ता. अशा पद्धतीने डिफिकल्ट वर्ड्स आपण पाहिलेले आहेत. नाउ फर्स्ट वी आर गोइंग टू लर्न दिस पोयम. ईच अँड एव्हरी स्टुडंट मस्ट हॅव ओपन देअर टेक्स्ट बुक्स पेज नंबर 3. प्रत्येकाने आपलं पाठ्यपुस्तक पेज नंबर 3 ओपन करायचं आणि कविता रिडिंग करून घ्यायची माझ्या बरोबर. बी द बेस्ट, दिस इज द पोयम. बी द बेस्ट इफ यू कांट बी अ पाईन ऑन द टॉप ऑफ द हिल, बी अ स्क्रब इन द व्हॅली, बट बी द बेस्ट लिटल स्क्रब बाय द साइड ऑफ द रिल, बी अ बश इफ यू कांट बी अ ट्री. सेकंड पॅरेग्राफ सेकंड स्टंजा. इफ यू कांट बी अ बुश बी अ बीट ऑफ ग्रास अँड सम हायवे हॅपियर मेक, इफ यू आर अ मस्की देन जस्ट बी अ ब्रास बट द लाईवलेस्ट बास इन द लेक. वी कांट ऑल बी कॅप्टन्स, वी हॅव गॉट टू बी क्रीव. There's something for all of us here. There's big work to do and there's leisure to do. And the task you must do is the near. If you can't be a highway, then just be a trail. If you can't be the sun, be a star. It isn't by size that you win or you fail. Be the best of whatever you are. This is the poem which is written by Douglas Molloy. In this poem, there are 4 stanzas and each stanza have 4 lines. Now, we are going to learn the first stanza. First, read it. Be the best if you can't be a pine on the top of the hill. Be a scrub in the valley, but be the best little scrub by the side of the rill. Be a bush if you can't be a tree. In that stanza, the poet says that if you can't be a pine on the top of the hill, you know about the pine tree which grow on the top of the hill. Pine tree which grow on the top of the hill. It is a pine. Pine tree means Devdar Vrakshya.
जो कि फर्निचर मध्ये त्याचा वापर जास्त केला जातो आणि ज्याची वाढ ही शक्यतो हिल टेकडीच्या वर होत असते. मीन्स इफ यू कांट बी अ पाइन ऑन द टॉप ऑफ द हिल, इफ यू आर नॉट एबल टू बी अ पाइन विच ग्रो ऑन द टॉप ऑफ द हिल, देन बी अ स्क्रब इन द व्हॅली. इफ यू कांट बी द पाइन ट्री, देन यू कॅन बी द स्क्रब विच इज ग्रो इन द व्हॅली. व्हॅली मीन्स दरी, दरी मध्ये. In the line, the poet says that if you are not able to become a pine tree on the top of the hill, then you must have to become a scrub. Scrub means an area covered with small low plants. That is called khurti jhutpe kiwa jhade aslele achhadela ityadine achhadela pradesh. If you can't be a pine, you are not able to become the pine tree, then you must have to become the scrub which grow in the valley. But be the best little scrub by the side of the rill. Be a bush if you can't be the tree. Then if you become the scrub, then the scrub must be the little scrub. You must have to become the little scrub which grow by the side of the rill. Rill means the stream which grow from the hillside. Then you must become the scrub by the side of the rill. Rill means a stream, chotishi nadi evada. Jar tumhi pine tree banat nasal tar kay bana, chotasa scrub bana, chotasa khurti gavat aslela ki jhudpa aslela pradesh bana ani tumhi kutla in the valley dari madla. But be the best little scrub, परंतु तुम्ही काय बना एकदम उत्कृष्ट दर्जाचं छोटं बना, पण उत्कृष्ट दर्जाचं स्क्रब बना जे की कुठं वाढलं पाहिजे, बाय द साइड ऑफ द रील. रील म्हणजे छोटीशी नदी किंवा ओढा, त्या ओढ्याच्या किंवा नदीच्या बाजूने तुमची वाढ झालेली असली पाहिजे. बी अ बुश इफ यू कांट बी अ ट्री, इफ यू कांट बी द ट्री, जर तुम्ही झाड बनू शकत असाल देन यू मस्ट हॅव टू बिकम द बुश. बुश मीन्स छोटे झुडू. If you can't become the tree, then you must have to become bush. In that stanza, or in that poem, the poet Douglas Moller says that whatever task you have to done, तुमच्याकडून कोणते काम केलं जात असेल तर ते काम अतिशय उत्कृष्ट दर्जाने तुम्हाला करता आलं पाहिजे. म्हणजेच तुम्ही कोणतं काम करता त्याला महत्व नाही, पण ते काम तुम्ही कशा पद्धतीने करतात याला जास्त महत्व आहे. समजा इथं दिलेलं आहे इफ यू कांट बिकम द पाईन, म्हणजे तुम्ही उत्कृष्ट दर्जाचे वरच्या लेवलचे व्यक्ती होऊ शकत नसाल तर तुम्ही स्मॉल छोटी जॉब असलेली तरी करत असाल तरी सुद्धा तुम्ही तुमचा जो जॉब आहे तो जॉब अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्कृष्ट पद्धतीनं केला पाहिजे, असं या कवितेचा थोडक्यात सारांश किंवा भावार्थ आपल्याला लक्षात येतो. म्हणून कवीने पहिल्या स्थानामध्ये सांगितलं आहे इफ यू कांट बिकम द पाईन, जर तुम्ही पाईन बनू शकत नसाल इफ then you must become the scrub, but the best little scrub which grow by the side of the rill. जर तुम्ही पाईन बनू शकत नसाल तर स्क्रब बना, पण स्क्रब बना पण कसलं, जे की दरी मध्ये एका ओढ्याच्या बाजूला असलेलं स्क्रब, उत्कृष्ट दर्जाचं स्क्रब तुम्ही बना. बी अ बुश इफ यू कांट बी अ ट्री, जर तुम्ही झाड बनू शकत नसाल तर ऍटलिस्ट यू मस्ट हॅव टू बिकम द बुश. म्हणजे आपण आयुष्यामध्ये काही ना काहीतरी केलंच पाहिजे, मला काहीच करता येत नाही म्हणून शांत बसू नये. सेकंड स्टांजा, इफ यू कांट बी अ बुश बी अ बिट ऑफ ग्रास अँड सम हायवे अपीयर मे, इफ यू आर मस्की देन जस्ट बी अ बास बट द लाइवलेस्ट बास इन द लेक. इन दॅट स्टांजा द पोएट सेज दॅट इफ यू कांट बी अ बुश बी अ लिटल बिट ऑफ ग्रास, इफ यू कांट बिकम द बुश. इन द फर्स्ट स्टांजा द poet says that if you can't become the tree then you should have become the bush, and the second stanza the poet says that if you can't become the bush, if you are not able to become the bush, then you must have to become the bit of the grass, lastly you must have to become the grass and some highway happier makes, and you have to, if you can't become the bush then you must have to become the bit of grass, but that grass must have grown by the both side of the highway, and by this way the highway can become happier, it looks beautiful, and so that the highway must be become happier by that bit of grass. So in the
फर्स्ट लाइन ऑफ दिस स्टंजा द पोएट सेज दैट इफ यू कांट बिकम द बुश देन यू मस्ट हैव टू बिकम द ग्रास और दैट ग्रास मस्ट बी ग्रोन बाय द साइड बोथ साइड ऑफ द हाईवे एंड बाय दैट ग्रास द हाईवे मस्ट बिकम ब्यूटिफुल एंड हैप्पियर. नाउ सेकेंड लाइन इफ यू आर अ मस्की देन जस्ट बी अ बास बट द लाइवलीस्ट बास इन द लेक. इफ यू आर द मस्की इफ यू कांट बिकम द मस्की मीन्स द फर्स्ट which is musky, a name of a rare fish which we cannot found in any sea or any ocean. If you can't become a musky, then you must have to become the bass. Bass, it is a general fish which can be seen every ocean. So, the poet says that if you can't become a musky, then you must have to become the bass. But the liveliest bass in the lake. You can't become the musky, then you should have to become the bass. But the bass must be as like the liveliest bass in each and every lake. Now, look at Marathi's translation. If you can't be a bush, जर तुम्ही बुश बनू शकत नसाल म्हणजे झुडपे बनू शकत नसाल तर कमीत कमी तुम्ही काय बना यू मस्ट हॅव टू बिकम द बीट ऑफ ग्रास. तुम्ही गवत बना आणि तेही गवत कोणत्या बाजूने वाढलं पाहिजे अँड सम हायवे हॅपियर मेक्स मीन्स हायवेच्या बाजूने वाढणारं गवत बना आणि ते गवतामुळे ते हायवे हा अतिशय सुंदर दिसला पाहिजे आणि सुंदर दिसल्यामुळे तिथे येणारे जाणारे प्रवासी सुद्धा काय झाले पाहिजे आनंदी झाले पाहिजे अशा पद्धतीचं तुम्ही ग्रास म्हणा. म्हणजे तुम्ही जर बुश बनू शकत नसाल झुडपे बनू शकत नसाल तर कमीत कमी तुम्ही ग्रास बना गवत बना आणि ते गवत मात्र हायवेच्या बाजूने उगवलेलं किंवा वाढलेलं गवत बना ज्या की गवतामुळे ते हायवे सुंदर दिसतो आणि सुंदर दिसल्यामुळे तिथले येणारे जाणारे प्रवासी नक्कीच आनंदी होतील. इफ यू आर अ मस्की देन जस्ट बी अ बास. आय थिंक इट इज अ मिस्टेक इन दॅट लाईन. इफ यू कांट बिकम मस्की असं असेल कदाचित त्या ठिकाणी मिस्टेक झालेली असावी. इफ यू आर अ मस्की त्याऐवजी इफ यू कांट बी अ मस्की जर तुम्ही मस्की बनू शकत नसाल. मस्की इट इज अ नेम ऑफ रेअर फिश म्हणजे दुर्मिळ मिळणारी ती फिशची जमात आहे. जर तुम्ही मस्की बनू शकत नसाल तर कमीत कमी तुम्ही काय बना बास बना जो की रेग्युलर मिळणारा मासा असतो. दोन्ही मासे प्रकार आहेत. जर मस्की बनू शकत नसाल तर बास बना परंतु तो बास कसा बना बट द लाईव्हलेस्ट बास इन द लेक तलावातील लाईव्हलेस्ट म्हणजे जिवंत असणारा किंवा चैतन्य निर्माण करणारा किंवा तलावाला स्फूर्ती देणारा तो बास नावाचा मासा तुम्ही बना. नाउ लुक ऍट द थर्ड स्टंजा. वी कांट ऑल बी कॅप्टन्स वी हॅव गॉट टू बी क्रीव देअर समथिंग फॉर ऑल ऑफ अस हिअर देअर्स बिग वर्क टू डू अँड देअर्स लेजर टू डू and the task you must do is the here. In the third stanza, the poet says that if you can't be a captain, all and each and everyone can't become the captain of the ship. But if you can't become the captain, then you must become the crew. At least you must become the crew. There's something for all of us here. In the first stanza, first line of this stanza, poet says that if you are not able to become the crew, because each and everyone can't become the captain, then we have to got at least crew of that ship. There's something for all of us here. There's big work to do and there's leisure to do. There's something all of us have something to do work. Each and everyone have some work for their beaks. But each and everyone's work, their's work must be the big or their work may be the less, leisure. In the third line, the poet says that there's big work to do. Someone have to do work is bigger and someone have the works to do which is lesser. So, the poet says that each and everyone have to do something in his life. But some works may be big or some works may be leisure. Both, each and everyone have to do their work. And the task you must do is the near. In that line, the poet says that each and every person have to do their work. But this work must be done by him very honestly. Now look at into Marathi. We can't all become captains. We have got to be crew. Apan sarvajan jahajavachi captains banu shakat nahi. Mag captain banu shakat nahi. Mag apan kay mhanle pahije kamit kami. We have got to be crew. Apan खलाशी तरी बनलं पाहिजे. खलाशी
म्हणजेच जहाजावर काम करणारे व्यक्ती, म्हणजे आपण कॅप्टन बनू शकत नसाल तर कमीत कमी आपण काय म्हणलं पाहिजे, खलाशी तरी बनलं पाहिजे. देअर समथिंग फॉर ऑल ऑफ अस हियर. आणि ह्या जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला काही ना काहीतरी काम करण्यासारखं आहेच, आणि ते काम देअर्स बिग वर्क टू डू अँड देअर्स लेजर टू डू. काही जणाला खूप मोठं काम करावं लागतं, काही जणाला काही दुर्मिळ म्हणजे दुय्यम दर्जाचं, लेजर मीन्स अनइम्पॉर्टंट, कमी महत्वाचं असलेलं काम करावं लागतं, म्हणजेच अँड द टास्क यू मस्ट डू इज द नियर. परंतु प्रत्येकाने काही ना काहीतरी काम हे केलंच पाहिजे, आणि प्रत्येकाने काही ना काहीतरी काम केलं तर ते काम हे अतिशय उत्कृष्ट दर्जाचं करायचंय. समजा तुम्ही एखादा कॅप्टन होऊ शकत नसाल तर क्र्यू बना, पण क्र्यू जर बनलात तर उत्कृष्ट दर्जाचा क्र्यू बनायचंय. तुमच्या क्र्यूचं काम हे सुद्धा उत्कृष्ट दर्जाचं तुम्ही केलं पाहिजे. लुक ॲट द लास्ट स्टँजा, फोर्थ. इफ यू कांट बी अ हायवे देन जस्ट बी अ ट्रेन. इफ यू कांट बी द सन बी अ स्टार. इट इजंट बाय द साईज अँड यू विन ऑर यू फेल. बी द बेस्ट ऑफ व्हॉट एव्हर यू आर. इन द लास्ट स्टँजा द पोएट सेज दॅट इफ यू कांट बी अ हायवे, इच अँड एव्हरी वन कांट बिकम द हायवे मीन्स इच अँड एव्हरी वन कांट टेक द हाय पोझिशन लेवल जॉब, देन बट देन दे मस्ट इफ दे बिकम द हायवे मीन्स इफ दे कांट गेट द हाय लेवल जॉब बट देन दे मस्ट हॅव टू बी अ लो लेवल जॉब ऑर दे मस्ट हॅव टू बी अ ट्रेन मीन्स इफ यू कांट बिकम द हायवे. इन द फर्स्ट लाईन of that fourth stanza the poet says that if you can't become, you are not able to become the highway, then you can or you must be become the, you must be the trail. Trail means a narrow path, a runda rasta. If you are not able to become the high level positions job, then you must have to do the lower level job. If you can't be the sun, be a star. In the second line also poet says that if you can't become the sun, then you must have to become the star. And it isn't by the size that you win or you fail. Be the best whatever you are. And there is not by the size you win or you fail. You cannot decide you win or you fail only by the size or only by the creation. But you must have to do your work. Be the best whatever you are. Whatever you are, your job may be whatever, then that job you must have to do the best. So the poet says in the last, means fourth stanza, I translate it into Marathi. If you can't be a highway, then just be a train. Jar tumhi highway banu shakat nasal, mahamarga banu shakat nasal, tar kamit kamit tumhi train tari bana, mhanje arunda rasta tari bana, mhanje apan aayushyamadhye वरच्या लेवलला जाऊ शकत नसाल, म्हणजे उच्च लेवलची पदवी मिळू शकत नसाल, तर कमीत कमी खालच्या लेवलची तरी पदवी तुम्ही मिळवा, आणि ती मिळवलेली पदवी ही अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा स्वीकार करा आणि ते कार्य अतिशय उत्कृष्ट पद्धतीने करा, असं केवळ या ठिकाणी सांगायचं. इफ यू कांट बी बी द सन, जर तुम्ही सूर्य बनू शकत नसाल तर कमीत कमी काय बना, बी अ स्टार, एक स्टार, चांदणी तरी बना, किंवा स्टार तरी बना. इट इजंट बाय द साईज दॅट यू विन ऑर यू फेल. तुम्ही जिंकलात किंवा तुम्ही हरलात हे कोणत्या साईजवरून किंवा कोणत्या एखाद्या विशिष्ट प्रकारच्या प्राप्तीवरून लक्षात येणार नाही, म्हणजे परंतु बी द बेस्ट व्हॉट एव्हर यू आर. परंतु तुम्ही जे कोणी असाल, समजा कॅप्टन असाल तर त्या लेवलने, आणि कॅप्टन असाल तर क्र्यू, क्र्यू असाल तर क्र्यूच्या लेवलने, म्हणजे जो कोणी असाल तर त्यावेळेस मात्र तुम्ही तुमचं काम हे बेस्ट लेवलनंच केलं पाहिजे, उत्कृष्ट दर्जानेच केलं पाहिजे, असं या कवितेमधून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. And this poem is written by Douglas Moolage. Now, in the each and everyone have learned this poem, and now of the next video, त्या पुढच्या व्हिडिओ मध्ये आपण त्या कवितेचं इंग्लिश वर्कशॉप पाहणार आहोत. सर्वांना ही कविता समजली असेल, जर समजली नसेल तर प्रत्यक्ष तुम्ही कॉल करून मला विचारू शकता, काय अडचण असेल तर.